Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, Associated by Sahyadri Publication. नमस्कार, मी शुभांगी. आपण पाहत आहे न्यूज 24. सह्याद्री पाहूयात राज्यातील महत्त्वाच्या बातम्या सह्याद्री बुलेटिन मध्ये. नाशिककरांचं न्यू मेट्रोचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सूतोवाच केल्यानंतर अवघ्या 4 दिवसात नाशिक महानगरपालिका आणि राज्य सरकारने केंद्र सरकारकडे याबाबत सादरीकरण केले आहे. त्यामुळे आता लवकरच या मेट्रो प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला जाणार असल्याची शक्यता आहे. एअर इंडिया 840 विमान खरेदी करणार आहे. ही एअर इंडियाच्या इतिहासातील सर्वात मोठा करार असणार आहे. टाटाच्या मालकी एअर इंडिया अमेरिकेकडून 470 बोईंग विमान खरेदी करणार अशी माहिती याआधी समोर आली होती. मात्र आता एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांनी बोईंग विमानासंदर्भात कराराबाबत मोठा अपडेट दिली आहे. यानुसार एअर इंडिया एकूण 840 एअरबस आणि बोईंग विमान खरेदी करणार आहे. अमेरिका आणि एअर इंडिया यांच्यातील हा करार विमान कंपन्यांच्या इतिहासातील मोठा करार ठरणार आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शिवभक्तांना टोलमाफ करण्याचा निर्णय घेतलाय. 19 फेब्रुवारीला शिवनेरी जाणाऱ्या भक्तांना टोलमाफ करण्यात आला आहे. शिवनेरी किल्ल्याच्या मार्गावरील 3 टोलवर टोलमाफी करण्यात आली आहे. यामध्ये खालापूर, तळेगाव, खेड, राजगुरुनगर टोल नाक्यावर टोलमाफी असेल सरकारकडून घोषित करण्यात आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते अशी दिग्गज मंडळी कोल्हापूर दौऱ्यावर असणार आहेत. या पार्श्वभूमीवर दिल्ली पोलिसांनी टीम कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाली आहेत. दौऱ्याच्या नियोजनासाठी रंगीत तालीम होणार आहे. मंत्री शहा यांच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दौरे आहेत. मुख्यमंत्री आजऱ्यात असणार आहेत. आज विरोधी पक्षनेते अजित पवार कांगल दौऱ्यावर आहे. त्यामुळे VVIP जिल्हा दौऱ्यावर असल्याने त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे बंदोबस्त नियोजनासाठी दिल्लीतील अधिकाऱ्यांना कोल्हापुरात पोहोचलेत. दहशतवाद्यांविरोधात पथक यांच्यासह अन्य पथकांकडून तसेच दिल्ली मुंबईतून पोलीस अधीक्षकांशी समन्वय ठेवून आहेत. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या बाबतीत आज निर्णय लागेल अशी आम्हाला अपेक्षा होती. मात्र तसे झाले नाही. स्वतः न्यायालयाने याबाबत निर्णय घेणे सोपं नसल्याचं सांगितल्याचे शिवसेना खासदार संजय राऊत म्हणालेत. न्यायालयात दोन्ही बाजूंनी सुनावणी पूर्ण झाल्यानंतर जे सत्य आहे, जे घटनेनुसार आहे, त्यानुसार निर्णय घ्यावा लागेल असेही राऊत म्हणाले. घटनाबाह्य बेकायदेशीर सरकार किती काळ चालवायचे असा सवालही राऊतांनी केला. याबाबत निर्णय घटनापीठाला घ्यावा लागेल असे ते म्हणालेत. राऊत आज रत्नागिरी दौऱ्यावर आहेत. तिथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. उरणमधील एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून एका अल्पवयीन 14 वर्षीय मुलाने शेजारी राहणाऱ्या एका 5 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात दाखल झाली असून पीडित मुलीने आईला घडलेला प्रकार सांगितल्यावर आईने उरण पोलीस ठाण्यात येऊन सदर मुलाविरोधात तक्रार दाखल केली असून आरोपी अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाई सुरू आहे. मात्र या घटनेमुळे उरण परिसरात एकच खळबळ माजली आहे. पोलीस स्टेशन येथे 39/23 रेप विथ पॉक्सोचा गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये शेजारी राहणारा जो 14-15 वर्षाचा मुलगा आहे त्यांनीच आपल्या शेजारी राहणाऱ्या 5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. याच्यामध्ये मुलींनी त्याच्या आईला ही घटना सांगितल्यानंतर सदर बाब ओळखीस आली. त्याप्रमाणे आरोपी यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. महाशिवरात्रीनिमित्त बीडच्या परळीतील वैद्यनाथ मंदिराची तयारी पूर्ण झाली आहे. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात प्रथमच भक्तिमय संगीत कला यांचा समावेश असलेला शिव आराधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीनिमित्त इथे मोठी यात्रा भरते.
मात्र कोविडमुळे यात्रा खंड पडले होता. यावर्षी यात्रा उत्सवाची तयारी जयंत करण्यात आली असून सुरक्षेच्या दृष्टीने 100 अधिक CCTV कॅमेरे माध्यमातून इथे नजर ठेवली जाणार आहे. तर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून स्त्री आणि पुरुष भाविकांसाठी स्वातंत्र्य दर्शनासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. नांदेडच्या कासारखेडा येथे कृषी विभागाच्या वतीने चर्चासत्र आणि कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना शेतकरी सोनवणे यांच्या शेतात ड्रॅगन फ्रूट लागवडीबाबतचं मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा कृषी अधीक्षक शिवशंकर चलवदे यांनी ड्रॅगन फ्रूट लागवडीबाबतचे सविस्तर मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले. सोनवणे यांनी शास्त्रीय पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची केलेली लागवड आणि बहरलेल्या पिकांची माहिती देत आपल्या भागात शेतकऱ्यांचा ड्रॅगन फ्रूट कल वाढवण्याचे चलवदे यांनी सांगितले. विदर्भातील झाडीपट्टी रंगभूमीचे प्रख्यात नाट्यलेखन आनंद भीमटे यांचे गद्दार हे नाटक आता पुस्तक रूपात येत असून आज त्यांचे प्रकाशन करण्यात आले. प्रसिद्ध सिने अभिनेता मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते शंकर पुरे येथे या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पद्मश्री परशुराम खुने हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. विशेष म्हणजे गद्दार या नाटकात मकरंद अनासपुरे यांची प्रमुख भूमिका असून या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात नंतर हे नाटक देखील सादर करण्यात आले. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी झाडीपट्टी रंगभूमीचे ज्येष्ठ कलावंत परशुराम खुने यांना मिळालेल्या पद्मश्रीबद्दल आनंद व्यक्त करत या रंगभूमीचा मुख्य प्रवाह समावेश व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. झाडीपट्टी रंगमंचाची परंपरा ही 150 वर्ष आहे आणि ह्या परंपरेने खूप समृद्ध कलावंत या सगळ्या 4 जिल्ह्यांमधले आणि अतिशय मेहनतीनं प्रामाणिकपणे रंगकर्म करतात. मी आज असंही सुचवलं की अरविंद झाडेसुद्धा सिनियर आहेत, त्यांनासुद्धा अशा पद्धतीचा पद्मश्रीसारखा पुरस्कार मिळाला तर या रंगभूमीचं महत्त्व अधोरेखित होईल. कारण ही तशी थोडीशी लांबची बाजू असल्यामुळे पुण्या मुंबईच्या रसिकांना या रंगभूमीविषयी तशी फारशी माहिती नसते. या रंगभूमीवर मी साधारण 25 प्रयोग केलेत आणि मला काही गोष्टी फार महत्त्वाच्या वाटतात. मुख्य प्रवाहामध्ये झाडीपट्टी रंगमंचाचा सुद्धा समावेश होणं गरजेचं आहे. कारण रात्रभर चालणाऱ्या नाटकांची परंपरा पूर्वी आपल्याकडे होती, संगीत नाटकं रात्रभर चालायची, तसा हा मंच रात्रभर चालणारा आजही अस्तित्वात आहे आणि इतकी वर्ष सातत्याने अस्तित्वात आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आंध्र प्रदेश येथून राजस्थानकडे उस्मानाबाद मार्गे गांजा जाणार अशी माहिती मिळताच पोलिसांनी त्या वाहनात सिने स्टाईल पाठलाग केला. या वाहनातून तब्बल 130 किलो गांजा जप्त करत 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. याचा पुढे तपास करून या आरोपींची साखळी आम्ही उघडकीस आणू अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे. आमचं ड्रग्सवरती कारवाई चालू आहे आणि खास करून आम्हाला इन्फॉर्मेशन भेटलं होतं की जेवढं गांजा इथून आमचं हद्दीतून पास होतं त्याच्यावरती आम्ही एक गाडीनं पाठलाग करत होतो आणि ते गाडी एकदम फास्टमध्ये होते आणि आरोपीचं गाडी इथं शिंगोली गेस्ट हाऊस जवळ थोडं धडक पण झालं आणि 2 आरोपी आणि 1 क्विंटल 30 किलोचं गांजा आम्ही पकडलेलं आहे. याच्या इंट्रोगेशनमध्ये हे समोर आलं की हे गांजा आंध्र प्रदेशवरून ते भरलं होतं, नंतर हे आरोपी राजस्थानचं आहे, राजस्थानपर्यंत हे घेऊन जाणार होते आणि उस्मानाबादवरून फक्त हे गांजा पास होते. तर ह्याचं इंट्रोगेशन आम्ही करून पूर्ण जेवढं आरोपी आणि चेन आहे त्याचं आम्ही ओपन करणार आहे आणि प्रत्येक ड्रग्स मोहीमसाठी काही इन्फॉर्मेशन असलं तर तुम्ही पोलिसांना हेल्पलाईन नंबरवरती माहिती द्या. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 सह्याद्री.